हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल वारी. स्वागत आहे आपले वारी या चॅनलमध्ये. वारी अनुभव प्रवास जीवनाचा. आज मी निघाली आहे मोकळी भटकंती करायला ऑर्थोकॉयमध्ये. ऑर्थोकॉय टर्कीमध्ये एक ठिकाण आहे ऑर्थोकॉय. तिथे एक सुंदरसा मॉस्क आहे. तिथे पिण्यासाठी काहीतरी अमेझिंग गोष्टी आहेत आणि बॅकड्रॉपमध्ये बॉस्फरस ब्रिज आणि भरपूर काय काय आहे. Hoş bulduk. Ben bir tane kumpir istiyorum. Nasıl olsun? Ben kara zeytin, yeşil zeytin, Hemen kara Mısır. zeytin, yeşil zeytin, mısır, tuz. Başka? bulgur. Bulgur. Mısır ve Yapma yok. Bu da bu da ne? Bezelye. Bezelye. Başka? biraz baharat. Baharat derken acı sos mu? Acı. Jalapeno yok. Acı sos. Acı sos. Ama kırmızı olan acı sos. Acili. Neresi? Ketçap Tamam. yok. Mayonez ve ketçap. Mayonez ve ketçap. Bitti. Başka bir arzunuz var mı efendim? Teşekkür ederim efendim. हे आहे कुंपेर बेक पोटॅटो. ह्याच्यामध्ये ह्या सगळे आयटम्स तुम्हाला पाहिजे ते तुम्ही टाकू शकता. मी घेतला आहे कॉर्न, गाजर, वटाणे, हिरवे वटाणे उकडलेले, ब्लॅक आणि ग्रीन ऑलिव्ह, बुलगुर पुलाव, व्हेरी डिलिशियस, खूप छान लागतं. आणि हे सगळं टाकल्यानंतर त्याच्यावर केचप आणि मेयोनीज. आता आम्ही खाणार आहे. इथे बऱ्याच जणांना हे दोघांमध्ये एक शेअर करावं लागतं. माझ्यासारख्यासाठी एक बास आहे. आय एम गोना ईट. आपण यांना विचारूया त्यांना कुंपीर आवडलंय का. तुम्हाला कुंपीर आवडलं? खूप छान आहे. तर बघितलं काय मजा आली तिकडे. सगळ्यांना कुंपीर खूप आवडतं. तुम्ही पण इकडे आले ना तर नक्की कुंपीर खाऊन बघा. हां, तर आपण आलो आहोत
आहोत बॉस्फरस रिव्हर आहे आपण युरोपियन साईडमध्ये अँड दॅट साईड इज एशियन. हा आहे बॉस्फरस ब्रिज. खूप छान आहे व्ह्यू ना. सकाळपासून मी इथे फिरतीये. तुम्हाला कळलंय का हा रंग बदललाय तो समुद्राचा.